खरं तर महाराष्ट्र राज्याचे जे शिक्षण मंत्री आहेत ते सिंधुदुर्गवासियांसाठी आम्हाला शिक्षा मंत्री आहेत. हे आता बघा, भर दुपारी ऊन एवढं आहे, एवढं टेम्परेचर, ऑक्टोबर हीट आहे, सर्व विद्यार्थी इथे बसले आहेत आणि तुम्ही जर समोर त्यांचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, तिथे धूमधडाक्यात त्यांचं सेलिब्रेशन चालू आहे, म्हणजे उद्घाटनाचा कार्यक्रम. पण त्यांचा कोणीही पदाधिकारी सकाळपासून साधी विचारपूस करण्यासाठी येत नाही आहे. ह्याच्यावरनं ह्यांचं समजतं हे जुमलं सरकार आणि हे जुमलेबाज आमदार गेले 15 वर्ष लोकांना जुमले करून आमदार म्हणून निवडून आले. विविध ह्यांचे मित्र जे फक्त फसवणूक करण्यासाठी सिंधुदुर्गात येतात आणि 5 वर्षांनी एकदा हे दीपक केसरकर उगवतात आणि लोकांना रोजगाराचा आमिष दाखवतात, गाजर दाखवतात. त्यांचे जे मित्र येतात ते 5 वर्षांनी लोकांची फसवणूक करतात आणि निघून जातात. आता हे 210 विद्यार्थी, हा सणासुदीचा दिवस आहे, दसरासारखा पवित्र सण आहे आणि एवढं असून सुद्धा आज विद्यार्थी इथे रस्त्यावर बसलेत आणि त्यांचं जर तुम्ही बघितलं तर धूमधडाक्यात त्यांच्या कार्यालयाचं सजावट चालू आहे. म्हणजे खरं शोकांतिका वाटते, जे आमच्या सर्वसामान्यांच्या मतावर निवडून गेले आणि आज मंत्री झाले, कोट्याधी झाले, कोट्यावधीचा उलाढाल करतायत, कोट्यावधीचं फर्निचर केलं, उद्घाटन करतायत नवीन ऑफिसचं आणि सर्वसामान्य 10,000साठी पगाराचे नोकर असतील, 3 महिने त्यांना पगार नाही, एवढं असून सुद्धा बिचारे उन्हात ताणात बसले आहेत. त्यांची काळजी नसणारे हे जर निकम्म सरकार असेल आणि असे निकम्मे जर आमदार असतील तर खरंच याच्यावर दुर्दैव कुठलं नाही आहे. तुम्ही साधं एक विद्यार्थी बिचारे उन्हात आणत बसलेत, सकाळपासून 9 वाजल्यापासून इथं उपोषणाला बसलेत, 12:30 वाजले, तर कुठला जर तुमचे एखादा तुमचा कुठला अधिकारी इथे येत नसेल आणि जर फसवणूक करणार असाल तर यांचे जुमलाबाद सरकार दर टायमाला जे आपण नवीन रोजगाराचा धारणा आणतो, हेच काय रोजगार तुम्ही दिलाला सामान्य नागरिकांना आणि ही शिक्षा देण्याचं तुम्ही बंद करा. म्हणजे तुम्ही बाकीच्यांचे शिक्षण मंत्री असाल पण खरंच सिंधुदुर्गासाठी शोकांतिका आहे की तुम्ही आमच्यासाठी शिक्षा मंत्री आहात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.